नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीन मध्ये। फक्त एका तासामध्ये तांदळाच्या पिठापासून बनवा खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा चकल्या। वाळवल्यानंतर 1 वर्ष ते 2 वर्ष काहीही होत नाही। चला तर मग कशा करायच्या पाहूया। साहित्य पाहूया। 1 किलो तांदळाचे पीठ, 2 चमचे पापड खार, 2 चमचे मीठ आणि 2 चमचे जिरे। या वाटीने तांदळाचे पीठ मोजून घेतलेले आहे बघा। 4 वाटी तांदळाचे पीठ आहे। त्यासाठी 5 वाटी उकळलेले पाणी घ्यायचे आहे। पाण्याचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे बघा। आता या पिठामध्ये पापड खार, मीठ मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित। जिरे घालायचे आहेत त्यामध्ये आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि उकळलेले पाणी घालून ते चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे। पिठाच्या गुठळ्या होतील याची दक्षता घ्यायची आहे। थोडे थोडे पाणी घालून गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने हे पीठ थंड होईपर्यंत चमच्यानीच मिक्स करायचे आहे। आता हे एका परातीमध्ये काढून घेणार आहे आणि हातांनी या गुठळ्या फोडून घेणार आहे। बघा, अशा पद्धतीने पूर्ण गुठळ्या फोडून झाल्या की उरलेले पाणी पण उकळलेले यामध्ये घालायचे आहे। हे एकूण पाणी 5 वाटी आहे आणि तांदळाचे पीठ 4 वाटी आहे। अगदी परफेक्ट प्रमाण आहे बघा। हे जास्त कमी पाणी करू नका। पाणी गरमच वापरा पीठ मळण्यासाठी। आता सर्वप्रथम छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण पिठामध्ये पाणी घातल्यानंतर हे पीठ फुललेले आहे जास्त आणि भरपूर प्रमाण झालेले आहे याचे। आता ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे। त्या कणकेचे 4 गोळे तयार झालेले आहेत बघा। अशा पद्धतीने दिसतील ते। आता एका कुकरमध्ये थोडेसे पाणी ओतून त्यामध्ये प्लेट घालायची आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये 2-2 गोळे ठेवून घ्यायचे आहेत कणकेचे, कारण याला वाफ देणार आहे आपण। थोडेसे प्रेस केले म्हणजे त्यावरती डबा बसेल। अशा पद्धतीने 2 गोळे एका डब्यामध्ये आणि दुसरे 2 गोळे एका डब्यामध्ये घालून ते डबे कुकरला लावून घ्यायचे आहेत। आता कुकरचे टोपण घालून कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे आणि 30 मिनिट वाफ द्यायची आहे। 30 मिनिटानंतर बघा, हे पीठ असे दिसेल, एकदम शाईन आलेले आहे आणि छान झालेले आहे। आता कुकरचा डबा काढून घ्यायचा आहे। सर्व कणिक शिजलेले आहे बघा। आता ही मळून घ्यायची आहे कणिक व्यवस्थित। मळत असताना यामध्ये चवीसाठी 1 चमचा लाल तिखट घालणार आहे। तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातले तरी काही हरकत नाही।
तसेही पापड खार घातल्यामुळे या चकलीला चव खूप छान येते। या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने तयार केलेली चकली। आता कणिक मळून झाल्यानंतर हा साचा वापरणार आहे बघा मी चकलीचे। त्यामध्ये चकती घालून अशा पद्धतीने मळलेला कणकेचा गोळा त्यामध्ये भरून घेणार आहे आणि तो पण बंद करायचे आहे आणि हलक्या हातांनी चकल्या पाडून घ्यायच्या आहेत। अशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही चकली पाडू शकता। खूपच छान। अगदी तुम्हाला वेळ नसेल अशा वेळी सुद्धा तुम्ही एका तासामध्ये या चकल्या तयार करू शकता आणि 1 ते 2 वर्ष या चकल्यांना काही होत नाही। खूप झटपट होणारी रेसिपी आहे। एक दिवस सावलीला वाळवून दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये दिवसभर वाळवून घ्यायच्या आहेत। सेम प्रोसेस फॉलो करून दुसऱ्या डब्यातील पण चकल्या अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे। वेळ खूप कमी असेल तर फक्त एका तासामध्ये 1 किलो तांदळाच्या पिठाच्या 120 चकल्या तयार होतात। कठीण होईपर्यंत वाळवल्यानंतर अशा दिसतील बघा। आता तेलामध्ये तळून पाहूया। बघा किती छान फुगत आहेत। खूपच छान। मध्यम गॅसवरती व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत कारण आतून कच्च्या राहण्याची शक्यता असते। तयार झालेले आहेत बघा। चला तर मग नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया। थँक्यू।